नावाचा आपला हक्काचा माणूस ही पदवी लोकांनी ज्यांना बहाल केली ते म्हणजे दिनेश वारंग। आज 30 मे 2023 याच दिवशी अर्थात 30 मे 1986 रोजी सुरेश वारंग यांच्या घरी एक कोंडस बाळ जन्माला आलं। ते बाळ म्हणजेच दिनेश वारंग। आज आपला वाढदिवस। सर्वप्रथम आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा। घरातील परिस्थिती तशी खूप काही श्रीमंत नव्हती, परंतु आई वडिलांनी तीनही मुलांना योग्य संस्कार देत लहानाचं मोठं केलं। संस्कारांचं फलित म्हणून की काय, आज दिनेश वारंग आपल्यावर जे संस्कार आई वडिलांनी केलेत तेच संस्कार आपल्या मुलीवर झाले पाहिजेत या विचारानं गेली 8 वर्ष 17 मार्च या दिवशी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात। या दिवशी त्यांची मुलगी अर्थात निधीचा वाढदिवस असतो। तिला आता या रक्तदानाचं महत्त्व समजलं नसेल, पण ज्यावेळी समजेल त्यावेळी तिलाही आपला अभिमान वाटेल की माझ्या वडिलांनी रक्तदानासारखं श्रेष्ठदान करण्याचं कार्य माझ्या वाढदिवसा दिवशी करत आलेत। आणि ही प्रेरणा घेऊन तिच्या हातून काहीतरी अशाच प्रकारचं समाजहिताचं काम होईल याबद्दल शंका नाही। आज ती कथ्थक शिकते। त्याचप्रमाणे कोकणी पोरक्या व मालवणी आजी या नावानं तिचे युट्यूब चॅनल्स देखील आहेत। आज 1 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत। अभिनय आणि नृत्य क्षेत्रात त्यांची मुलगी पारंगत आहे। आपली सहचारिणी देविका दिनेश वारंग हिने कधीही स्वतःसाठी काही पाहिजे असा हट्ट केला नाही। उलट त्यांनी आपल्याला प्रेरित केलं की आपण जे समाजहिताचं काम करत आहात त्यात आपणही सहभागी आहोत। आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्याच समाजाचं ऋण फेडणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे। आणि म्हणूनच आपल्या समाजकार्यामध्ये आपल्याला मदत करत असतात। कोरोनाच्या काळात तुम्ही उभयतांनी मिळून केलेलं कार्य संपूर्ण घावनाळे वासियांनी पाहिलंय। जिथे आप्त इष्ट सगळे सोयरे कोणाच्याही मदतीला जाणं तर सोडाच, साधं बघायला देखील जात नव्हते, त्या ठिकाणी तुम्ही दोन्ही उभयता मात्र लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात। आपल्या त्याच कार्याला सलाम आणि तुमच्या धर्मपत्नीला मानाचा मुद्रा। एवढंच नव्हे तर गावडे काका यांच्याबद्दल सर्वांनाच माहिती आहे। कोरोना काळात त्यांचं काम सुटलं आणि आपलं जुनं घर शोधण्यासाठी ते गावी आले होते। त्यांचं घर आता जमीनदोस्त झालं असून फक्त जमीन तेवढी शिल्लक राहिली आहे। त्या माणसाची कोरोना काळात स्वतःच्या घरी राहायला देऊन जेवण खाणं पिणं याची योग्य सोय केली आणि कोरोना काळ संपल्यानंतर त्यांच्या घरासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतात। त्यांना आवश्यक असणारी कागदपत्र बनवण्यासाठी आपण प्रयत्न केलेत। अशा प्रकारे आपला हा स्वभाव इतरांना मदत करत राहणं आणि याच स्वभावामुळे आपल्याशी माणसं जोडून आहेत। 3 दशकं गावच्या राजकारणामध्ये आबा मुंज यांचं नाव आबादित होतं आणि ती सत्ता बदल घडवण्याचा खरा शिलेदार कोण तर आपण स्वतः आहात। घावनाळेचा कायापालट करण्याचा सर्वस्वी मान ज्या व्यक्तीला जातो ती व्यक्ती म्हणजे दिनेश वारंग। दिनेश वारंग देखील अभिमानानं सांगतात की आबासाहेब मुंज हेच माझे राजकारणातील खरे गुरु। त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2 वेळा सदस्य आणि 1 वेळा 5 वर्षासाठी उपसरपंच अशा प्रकारे पद त्यांनी भूषवली। आपल्या राजकीय कारकिर्दीचा विचार करून व आमदार वैभवजी नाईक हे करत असलेले कार्य, त्यांचा लोकांशी असलेला संपर्क, प्रत्येक खेडेगावात जाऊन सामान्य कार्यकर्त्यांशी असलेलं त्यांचं नातं आणि त्यांचं काम पाहून आपण आमदार साहेबांचे फॅन झालात। आपल्याला त्यांच्यासोबत काम करावं वाटत होतं, परंतु आबासाहेबांच्या शेवटच्या क्षणी त्यांना सोडून जाणं हे आपल्या मनाला पटत नव्हतं। आपण आबासाहेबांना सांगून ठेवलं होतं की शेवटच्या क्षणापर्यंत मी आपली साथ सोडणार नाही आणि तो शब्द आपण पाळला देखील। आबासाहेबांना देवाज्ञा झाल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांसोबत प्रचंड गर्दीमध्ये आमदार, खासदार आणि पदाधिकारी यांच्या समक्ष आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आमदार साहेबांना दिलेला शब्द आपण पाळलात। गेली 31 वर्ष काँग्रेसची सत्ता असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये आपण शिवसेनेची ताकद दाखवून भगवा फडकवत एक हाती सत्ता प्रस्थापित करून दाखवली। सत्ता प्रस्थापित झाल्यानंतर व आपल्या पक्षाचा सरपंच निवडून आल्यानंतर आपण उपसरपंच पदावर बसू शकला असता। उपसरपंच पदासाठी आपण प्रबळ दावेदार होता। असं असताना देखील सामान्य कार्यकर्त्याला उपसरपंच पदाचा मान देऊन
आपण लोकांच्या मनात अजून महत्त्वाचं स्थान निर्माण केलं. घावनाळे गावात शिवसेना पक्षासाठी कधीही जमा न झालेली प्रचंड उपस्थिती आपण आपल्या प्रवेशाच्या वेळी करून दाखवली. एवढंच नव्हे तर जुने शिवसैनिक आणि नवे शिवसैनिक यांना एकत्रित करण्याचं कार्य देखील आपण केलं. आज घावनाळे गावात संघटना मजबूत होण्यासाठी आपण जे प्रयत्न केलेत ते प्रयत्न यापूर्वी कधीही केले गेले नव्हते. 80% समाजकारण आणि फक्त 20% राजकारण हे ब्रीद मनाशी बाळगून आपण समाजकारण करत असता. गावातील प्रत्येक घरात आपले आपुलकीचे संबंध आहेत आणि म्हणूनच ग्रामस्थ आणि मतदार बंधू भगिनींनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला तडा जाऊ न देता आपण तडाखेबाज असं काम करत आहात. गावातील मतदार बंधू भगिनी आणि ग्रामस्थांनी आपल्यावर जो विश्वास दाखवला त्यामुळेच आपण सत्ता प्रस्थापित करू शकलो असं आपण आवर्जून सांगता. या सत्ता प्रस्थापित करण्यासाठी आमदार नाईक साहेब, राजन नाईक साहेब, कृष्णा धुरी साहेब, प्रभाकर वारंग, अतुल बंगे, बबन भोबाटे, रामा धुरी, सुधीर राऊत आणि गावातील सर्व शाखा प्रमुखांनी आपल्याला मदत केल्याचंही आपण आवर्जून सांगता. गावातील सत्ता बदल होण्यासाठी आपल्याला पक्ष बदल करावा लागला. आपण पक्ष बदल केल्यानंतर आपण ज्या पक्षात आहात त्याच पक्षाची सत्ता आली. म्हणजेच लोकांचा विश्वास आपल्यावर आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं. घावनाळे ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये कधीही न झालेला अनोखा कार्यक्रम आणि तो कार्यक्रम म्हणजेच ग्रामपंचायत आपल्या दारी. हा अभिनव उपक्रम आपण ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा राबवला. प्रत्येक प्रभागामध्ये आणि प्रत्येक वाडीमध्ये सभा घेऊन ज्याप्रमाणे लोकांच्या मागण्या असतील त्या विकास कामांना प्राधान्य देऊन गावाच्या विकासाचा आराखडा बनवण्याचं कार्य आपण केलं, जे यापूर्वी कधीही झालं नव्हतं. त्याचप्रमाणे व्यक्तिगत योजनांचा लाभ शासनाकडून कसा मिळतो त्याबद्दल मार्गदर्शन देखील आपण केलं. शेती, काजू लागवड, बांबू लागवड, आंबा लागवड अशा प्रकारच्या लागवडीबद्दल किंवा अनुदानाबद्दलच्या योजनांची माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवली आणि त्यामुळे लोकांचा आपल्यावरील विश्वास अधिक दृढ झाला. बामणादेवी या देवीचं ज्या ठिकाणी स्थान आहे त्या ठिकाणी लोकवर्गणीतून आपण सभामंडप उभारणीचं कार्य केलं. आपण पुढाकार घेऊन ते कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी लागणारा खर्च लोकवर्गणीतून जमा केला. आर्थिक निधी कमी पडली म्हणून आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेट स्पर्धांचं आयोजन देखील केलं. एवढंच नव्हे तर गावात कुठेही क्रिकेट स्पर्धा असल्या किंवा रस्सीखेच स्पर्धा असल्या तर त्याचं उद्घाटन प्रसंगी आपल्याला पाचारण केलं जातं आणि त्याच वेळी प्रथम किंवा द्वितीय क्रमांक पारितोषिक किंवा चषक हा आपणच देत असता. गावात कुठेही दशावतारी नाटक, भजन स्पर्धा असतील त्या ठिकाणी आपण पोहोचत असता. आपण आर्थिक मदत देखील करत असता. त्याचप्रमाणे कोणत्याही कार्यकर्त्याचा वाढदिवस असला की त्या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ घेऊन आपण त्यांच्या निवासस्थानी पोहोचत असता. लोकांच्या आनंदात सहभागी सर्वच होतात. त्याप्रमाणे आपण वाढदिवस, लग्न, साखरपुडा यासाठी उपस्थित असता. तसेच दुःखाच्या प्रसंगी सुद्धा आपण त्या ठिकाणी धावून जाता आणि आपल्या परीनं त्या ठिकाणी सहकार्य करत असता. आपलं हे सहकार्याचं कार्य अखंडित चालू राहू दे हीच या दिवशी प्रार्थना. आज पाणी नाही आलं, दिनेशजी यांना फोन. आज लाईट नाही आली, दिनेशजी यांना फोन. रस्त्यात खड्डे पडले, दिनेशजी यांना फोन. शाळेच्या मुलांची बस आली नाही, दिनेशजी यांना फोन. गावात कोणतंही कार्य जर अडलं असेल तर गावातील लोक आपल्याला विश्वासानं फोन करतात आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता आपण त्यांची सोय करता. हे आपलं विशेष कलाकौशल्य. अखंड जगताचं दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आपल्या गावच्या मध्यभागी असावा. त्याचप्रमाणे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंही स्मारक आपल्या गावात असावं आणि लवकरात लवकर ते पूर्णत्वास नेण्यास आपण प्रयत्न करत आहात. या कार्यात सुद्धा आपल्याला यश प्राप्ती होऊन कार्य सिद्धीस जावं हीच प्रार्थना. आज घावनाळे गावात रस्ते, लाईट, पाणी, बस शेड अशा प्रकारची कामं आपल्या मार्फत होत आहेत. त्याचप्रमाणे आमदार आणि खासदार यांच्या मार्फत होणारी कामे पण आणण्याचा आपण प्रयत्न करत आहात. आपल्या कार्याला यश प्राप्ती हो आणि उत्तरोत्तर आपली अशीच प्रगती होत राहो. फक्त घावनाळे गावातच नव्हे, संपूर्ण तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपला नावलौकिक व्हावा
आणि आपण जे समाजसेवेचं ब्रीद हाती घेतलंय ते आपल्या हातून सदैव घडत राहावं. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. आपलं भावी आयुष्य सुख, समाधान, ऐश्वर यांनी नटलेलं असू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.